तर याला बोलतात गाबुलीची भाजी मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं गावरान लाईफ या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणार आहोत एकदम स्पेशल भाजी आहे. तुम्ही श्रावणामध्ये थकलेला असाल कारण की सारखं व्हेज खाऊन, तर आपण आज तुम्हाला गाबुलीची भाजी दाखवणार आहेत. म्हणजे गाबुलीसारखी एक भाजी असते, तर ती तुम्हाला दाखवणार. ते पहिले सर्वप्रथम आपण ती तुम्हाला कशी काढतात आणि कशी ओळखली जाते ते दाखवणार आहेत. आणि आपल्यासोबत आई आहे, संकेत आहे आणि बाबा पण आहेत आपले. त्यांचं नाव सांगेल ते आपल्याला सगळी माहिती माहिती सांगणार आपल्याला, कारण की त्यांनी भाजी बघून ठेवले. तर ते बोलले आपण एक दिवस जाऊ आणि काढून घेऊन येऊ. तर ती गाबुलीची भाजी आई बनवून पण दाखवणार आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण सरळ जाऊया तिकडे भाजी आणायला. तर इथं आपली आई आहे, आई आणि संकेत आहे आणि इथं आपले गुलाब बाबा आहेत, ते आपल्याला माहिती सांगणार आहेत. कुठं भेटेल बाबा आपल्याला भाजी? रानात आहे काय? तर त्यांना खूप माहिती आहे भाज्यांबद्दल. ते इथं या बाजूलाच असे फिरत असतात. इकडं हा आमचा थोडासा असा टेप आहे, टेप बोलतो आम्ही, बारीक डोंगर आहे, तिकडं फिरत असतात. तर आता चला आपण तिकडेच जाऊया. आता हे बघा अशी पायवाट आहे आणि असा थोडासा झाडीचा एरिया चालू झाला, कारण की आपण आता टोपलीचा डोंगर आहे ना, त्याच्या पायथ्याशी आहेत आपण. तर त्या बाजूला आलोत आपण. पडले असते आता ते. आहे हे बघा, त्यांनी शोधून ठेवलेली. तर बाबा सांगतात आपल्याला, दाखव बाबा. कशा असे 3 पानं असतात अशी, म्हणजे आपण आकूर असतात ना, अकोरचीच पानं आहे. आकूरची भाजी असते. आकूर असतात ना ते तानेवाले, हा त्याची भाजी असते ती. अच्छा, ओके. आणि हे बघा अशी फुलं आलेत, हो त्या ताण्याला फुलं आले. फुलं आलेली. ती हे बघा फुलं, हे बघा अशी ती. आणि ही जी आहे त्याची आपण भाजी बनवणार आहोत. आणि ती गाबुली असते भाजी आहे ना, डायरेक्ट खातात पण. गोड आहे, तिला काय नाही. खाऊन बघा ना, गोड आहे ती. बघू, खाऊन बघा, गोड भाजी आहे ती. भेंड्यासाठी आपल्या साधारण गोड आहे. खाता हे बघ, आपले आकूर असतात ना, त्याची भाजी आहे ही. आकूर म्हणजे ताने येतात ना मार्केटला विकायला, त्याची भाजी आहे. फुलं आहे म्हणजे. ओके. तर ही गाबुली सारखी दिसतात म्हणून त्याला गाबुलीची भाजी बोलतात ना. गाबुलीची अंडी असतात तशी येते म्हणून. त्याच्यामुळे आता आपण ही पूर्ण काढून घेऊ. आपण वरपर्यंत ताना गेलेला आहे, तिचा वेल आहे ती, आमच्याकडे ताना बोलतात. तर ही वेल पूर्ण काढून घ्यायची आपल्याला. आणि मग नंतर ती जास्त भात एवढीच होईल ना त्याची भाजी, जास्त काय होणार. एवढी असते तरी एवढीच होते. हा, ती कमी होते शिजून. तर हे बघा, ही अशा प्रकारे इसको बोलते गाबुली की भाजी. तर याला बोलतात गाबुलीची भाजी मित्रांनो. आता हे आपण काढून घेऊया पटापट. हे बघा, आता हे पानं वगैरे काढून घेतात आणि आईने पिशवी आणली, आपण त्या पिशवीमध्ये टाकतोय. बाबांना खरंच, कारण की हे याच्यापेक्षा लांब जातात, अजून तिकडे जातात ते. खरंच रान चालून जातात वर भाजीसाठी ना. भाजीसाठी भाजी विकता का तुम्ही? हा, पनवेलला विकता ना. पनवेलला कुठं बसतं सांगा जरा एकदा. आपल्या पनवेलला बघा, बालाजी मंदिर, हा वडाजवळ तिथंच बसता ना. तर बाबा दिसले तर नक्की त्यांच्याकडून भाजी घ्या, कारण की खूप मेहनत करायला लागते एवढ्याशा भाजीसाठी तुम्हाला. खूप कष्टाळू आहेत, म्हणजे दोघंच आहेत, मालकरी मंडळी आहेत ती. हा, तुमच्या काळात त्यांच्या काळात माल दिसली पण असेल तुम्हाला. तर नक्की तिथं गेलात, बालाजी मंदिर ना. हां, बालाजी मंदिरच्या इथं गेला, तिथं बसलेले तुम्हाला दिसतीलच. तर ते त्यांची मिसेस आणि ते
म्हणजे आई आणि बाबा असतात दोघं जण, तर ते दिसले तर तुम्ही नक्की त्यांच्याकडे भाजी घ्या. अशा गावठी भाज्या त्यांच्याकडे असतात खूप साऱ्या. कंटोली वगैरे पण असतात ना बाबा? आता भेटतात कंटोली? आता याकडे फिरला तर भेटतो फिरायला. कारण की कंटोली जे रस्त्यावरती असतात ते लगेच काढतात ना सगळे. ज्यांना माहिती आहे ते पटापट काढून घेतात. आता हे बघा, हे तानेचे ताने असं काढून घेतो आम्ही पटापट तिकडं. ही ॲक्च्युली भाजी त्यांनी बघून ठेवलेली, कोणाला माहीत नव्हती. ते बोलले आपण एक दिवस व्हिडिओ बनवू, ती घरी आलेले तेव्हा. तर मग ते आता आपण व्हिडिओ बनवतो आहे. आणि ही व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा व्हिडिओला, आणि जेणेकरून आपलं चॅनल ग्रो होईल. आणि शेअर नक्की करा. असे ताने पानं नाही घ्यायची, पानं आपण घरी पण काढू शकतो, पण त्या हां ते आता सगळी व्यवस्थित साफ करून आपण ती बनवून दाखवणार पण. अडचण नको म्हणून काढून टाक. अजून कुठली कुठली भाजी भेटते बाबा? कंट्रोली भेटतील आता नाही काय, कंट्रोली फिरायला लागेल बघा. नाही, पण आपल्या इथं रानात कुठल्या कुठल्या भाज्या भेटतात? कोळीची भाजी भेटते. कोळीची भाजी ती कशी असते? कांद्यासारी असते. कांदे आपली आहे ना त्या हां. आणि अजून दुसरी भाजी ती याची शेवली, स्लोट ही भेटतात. म्हणजे बरेच प्रकार आहेत. श्रावणामध्ये जास्त भेटतात ना या भाज्या. हां. जरी काढले तरी होते. ज्यांना श्रावणामध्ये खाऊन खाऊन कंटाळले असतील व्हेज, तर त्यांनी अशी ट्राय करायला हरकत नाही. कारण की नवीन भाजी नवीन नवीन भाजी लगेच कामतं. आणि तुम्हाला विचारत पण असतील ना जेव्हा तिथं भाजी घेतात तेव्हा कशी बनवतात काय ते? मग ती पण विचारतात. तर ते पण सांगतील तुम्हाला. तेल कांद्यावर मिरची ओली टाकायची, तेल कांदा माटाची भाजी बनवतो ह्या पद्धतीची आपण बनवायची तिला. ओके, ती पण आपण ही भाजी बनवून पण दाखवणार आहेत आपण. तर नक्की कंटिन्यू राहा. आणि आपला ज्या काय पाहिजे त्या माल मटेरियल खोबरा या त्या वाटून टाकू तसा होते. अच्छा, म्हणजे बनवू तशी आपण. बनवू तशी. तर ही बरीचशी झालेली, आता पिशवी भरायची आहे आपल्याला पूर्ण. पण ओली मिरची जर टाकली ना आणि टेस्टिंग येते तिला. अच्छा, ओली मिरची बारीक कापायची. जून झालेली साधारण ही मोठी झाली ती का? ही बघा, ही मोठी झाली ती जून आहे. आणि ही बारीक एकदम हे बघ इथं बारीक आहे बघा कुठे. हे बघा, हे बारीक जे आहेत ना त्या कवळ्या आहेत, आणि हे मोठे आहेत ते जून आहेत. जूनच घ्यायचे आहेत आपल्याला, जून. पण ते आता मिक्स येणार बोलल्यावर नंतर आपण ते काय डायरेक्ट घेऊ आपण. तर काय होत नाही एवढं, काय असं प्रॉब्लेम नाही त्याचा. पण जून जास्त असेल तर चांगली ना भाजी खायला. जशी बनवून त्या पद्धतीची भाजी. भाजीचे उपयोग काय आहेत? म्हणजे काय आहे शरीराला आपल्या उपयोग? शरीराला भाजी चांगली असते खायला. आपण बिन खताच्या भाजी आहेत ना या. आणि त्या आपल्या बाजारात म्हणजे कशा खताच्या भाजी आहेत. या गावठी भाज्या बिन खताच्या. खत नाही ना, त्याच्यात कसं केमिकल वगैरे नसतं, पौष्टिक असतात सगळ्या. बाकीच्या आपण बाहेरच्या भाज्या खातो, फ्लावर, कोबी, याच्यामध्ये केमिकल असतं. ते केमिकल टाकून भाज्या पिकवतात. हे पहिली लोक जुनी लोकांना कुठं त्या भाज्या होत्या, ह्याच भाज्या खायच्या. आम्ही मुल्या पिकवून खातो. मुलं खणून खाता? मुलांची पण भाजी होते का यांच्या? नाही, ते उकडून खायची बटाट्यासारी. अच्छा, म्हणजे आपले हे खातात ते काय बोलतात, रताळी खातात तशी? रताळी, वलतान, आपले करांदे खातात. अच्छा, खानाला येताना म्हणजे घेऊन घ्या. मित्रांनो, तुम्ही आता बघितली कशी असते गाबलूची भाजी. तर आता निघालोत आम्ही, पिशवी भरली. हे बघा, संकेतच्या हातात पिशवी आहे. पिशवी भरून भाजी काढलेली आहे आपण. तर आता जाऊया घरी आणि तुम्हाला सरळ बनवून दाखवूया. तर मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहे. आणि घरी आल्यानंतर अशी आई भाजी साफ करते. आई जरा सांग कसं साफ करायची भाजी? भाजी साफ करायची एवढं, पानं वगैरे काय नाही घ्यायची त्याच्यामध्ये, ते काढायचे. आणि हे बघा, हे आहेत ना, हे असं साफ करायचं. ते काढून घ्यायचे आणि हे साफ करायचं एका भांड्यामध्ये काढून घेतो आपण. तर मित्रांनो, हे आता अशी भाजी आपली निसून झालेली आहे. आता हिला उकडत टाकायची आहे नाही. तर आता आई पहिले काय केलं आपण? ते आपण काढले ना हे असे. आता धुवायचे, तिला धुवून थोडी एकदम पाण्यात धुवून काढायचे.
पाखरं विखरं बसलेली असतात. पण धुताना कधी पण थोडंसं हे करून धुवायचे, कारण पाणी हे छोटे दाणे असतात. असं जर केलं तर ते सगळं निघून जाईल. मग खाली जाळी लावायची, काय असेल तुमच्या घरी ते, आणि मग ती धुवायची. ओके, म्हणजे ते आपले जी भाजी आहे ती पडायला नको म्हणून. हा, भाजी पडायला नको म्हणून. ठीक आहे, तर आपण 2-3 पाण्याने धुतले आणि मीठ टाकून धुतले ना. हा, मीठ टाकून, थोडी मीठ टाकून धुतली. आता हे साधारण किती मिनिटं उकळून ठेवायचे आपल्याला? 15 ते 20 मिनिटं उकडायला लागेल. कारण उकळल्यानंतर हे असं दाबून बघायचं, ते जे राईसारखं आहे ते दाबून बघायचं. ते असं दाबलं जातं उकळल्यानंतर. आता ते चिकट लागतंय, तसं चिकट लागणार नाही उकळल्यानंतर. ओके, मग 15 मिनिटं आपण उकळत ठेवायचं. आता किती मिनिटं झाली आहे? 15-20 मिनिटं झाली. 15-20 मिनिटं झालेली आहेत. आणि आता काढतो. झाकण का नाही ठेवत आपण? ते कलर आहे ना, तो काळा येतो. मीठ टाकलेलं असतं ना, मग तो कलर उडतो त्याला. ओके, आता तर तुम्ही बघताय कलर कसा झालेला आहे. पहिले हिरवा होता, आता थोडासा ब्राऊन कलर झालेला आहे, चॉकलेटी कलर झालेला आहे. आणि आता आपण गाळून घेणार आहेत ना. इथं गाळून ठेवलेलं आहे. आणि आता तीच कढई आपण घेतलेली परत. आणि आता साहित्य सांगा की काय काय. 4-5 पाकळ्या लसणीच्या. ओके. 2 कांदे, टॅमॅटो, मिरची. टोमॅटो किती घेतलेले आहेत आपण? 1 घेतला मोठा का. 1 टोमॅटो मोठा. आणि मिरची किती? मिरच्या 4 घेतल्या. आणि मीठ चवीनुसार. आणि कोथिंबीर आपण नंतर टाकायला त्याच्यामध्ये. ओके. आणि तेल लागणार आहे आपल्याला. आणि तिकडे मसाला आणि हळद. 3 पळ्या तेल टाकलेलं आहे आपण. जिरा मोहरी. पण लसणाचे जे लसूण आहेत ते ठेचून घेतलेले आहे. आणि ते आता आपण त्यात टाकणार आहोत. लसूण, मिरची, कांदा थोडासा लाल होऊन द्यायचा. मिरची टाकलेलीच आहे, उगाच थोडा मसाला टाकायचा. आमचा घरचा मसाला आहे. थोडस हिंग, थोडीशी हळद, थोडा गरम मसाला नॉर्मल, टॅमॅटो, चवीनुसार मीठ, टाकायचे असे. ओके, म्हणजे त्यात टाकून घ्यायचे कढईमध्ये. आणि 5 मिनिटं ठेवायचं. 5-10 मिनिटं ठेवायचं, कारण की आधी शिजवलेली आहे ना आपण, म्हणून. ओके, तर 5-10 मिनिटं आता झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर आपली तयार होईल भाजी. तर आता थोडीशी कोथिंबीर टाकतोय आणि भाजी तयार आहे आपली. भाजी तयार आहे. भाजी तयार झाली आपली. छान. व्हिडिओ आवडले असले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, अशी साध्या सोप्या पद्धतीने आम्ही तुम्हाला दाखवली. मार्केटमध्ये भेटली तर नक्की ट्राय करा. थँक्यू. धन्यवाद.